यवतमाळ शहरासह जिल्ह्यात चोरीचे सत्र सुरू असतानाच आता 24 तासात शहरात 2 ठिकाणी धाडसी चोरीच्या घटना उघडकीस आल्यात। उज्ज्वला नगर येथे ठाकरे दाम्पत्याकडे 354 ग्रॅम सोने, अर्धा किलो चांदी आणि 1 लाख रुपये रोख, तर आकाश मॉल फोडून चोरट्यांनी 6 लाखाचे कपडे आणि 65,000 रोख असा एकूण दोन्ही घटनेतील 27 लाखाचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलाय। डॉक्टर रवींद्र गुलाबराव ठाकरे असे फिर्यादीचे नाव आहे। डॉक्टर ठाकरे हे आपल्या कुटुंबासह कामानिमित्त बाहेर गेले होते। या दरम्यान अज्ञात चोरट्याने घराच्या दरवाजाचे लॉक तोडून आत प्रवेश केला। त्यानंतर घरातील साहित्य अस्ताव्यस्त करून घरातील रोख आणि सोने लंपास केले। रात्री उशिरा ते घरी परतले त्यावेळी त्यांना घरामागील दरवाजाची ग्रिल तोडून आत चोरट्यांनी प्रवेश केला असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले। याबाबतची माहिती अवधूतवाडी पोलीस स्टेशनला देण्यात आली। त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला। दरम्यान डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट यांना पाचारण करण्यात आले। यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले यांनी घटनास्थळी भेट दिली। चोरट्यांनी सायंकाळी 7 ते रात्री 9 दरम्यान धाडसी घरफोडी केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे। तर दुसरी घटना हनुमान आखाडा रोडवरील इंदिरा मार्केटमधील आकाश मॉलमध्ये 7.25 लाखाची चोरी झाली। हा प्रकार मंगळवारी सकाळी उघडकीस आला। चोरट्यांनी धुडगूस घालत एकाच रात्री 14 लाखांच्या मुद्देमालावर डरला मारल्याने एकच खळबळ उडाली। राजेश छत्तानी राहणार यवतमाळ हे नेहमीप्रमाणे मंगळवारी सकाळी दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना रोख 65,000 व 6 लाखांचे रेडीमेड कपडे चोरी गेल्याचे लक्षात आले। याबाबतची माहिती यवतमाळ शहर पोलिसात देण्यात आली। पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला। सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता 2 ते 3 चोरटे त्यामध्ये कैद झाल्याचे दिसून आले। अधिक तपास यवतमाळ शहर पोलीस करीत आहे। एकाच रात्री 2 धाडसी घरफोडी व चोरीची घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे।